नमस्कार, शुभांगी रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे। मिसळ पाव कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया। इथे 3 छोट्या आकाराचे कांदे घेतलेत असे लांब काप करून, 1 टोमॅटो घेतलाय मोठा कापून, हे खोबऱ्याचे तुकडे घेतले, चवीपुरतं मीठ घेतलंय आणि हे उकडलेला बटाटा घेतला, 1 कोथिंबीर आणि हे अद्रक लसूण आहे, हे धने पावडर आहे 2 चमचे, ही लाल मिरची पावडर आहे 2 चमचे, हा मिसळ मसाला आहे आणि ही मटकी मी उकडून घेतली आहे। याच्यात अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून कुकरला 1 शिट्टी करून घेतली आहे। आणि हे आपल्याला तेल लागणार आहे फोडणीसाठी, तेल आणि हे तांब्याभर पाणी घेतलंय मी, आपल्याला मिसळसाठी लागणार आहे। तर चला मग आपण आता हे फ्राय करून घेऊया। याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे। चला तर आता आपण मग सुरुवात करूया। याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, कढई गरम करून घेतली आहे। त्याच्यात आपण आता एक एक जिन्नस भाजून घेऊया। सगळ्यात पहिले आपण खोबरं भाजून घेऊया। हे गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे। हे गोल्डन ब्राउन झालेलं आहे। आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले मी। परत थोडंसं तेल टाकून आपण हे अद्रक लसूण टाकून घ्यायचे, थोडंसं फ्राय करायचं। हे थोडंसं फ्राय झालं की आपण त्यात कांदा टाकूया। कांदा पण आपल्याला गोल्डन ब्राउन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे। आपला कांदा आता गोल्डन ब्राउन झालेला आहे। त्यात आपण हे टोमॅटो टाकायचं आहे आणि टोमॅटो थोडं मऊ होईपर्यंत मला परतायचं आहे। टोमॅटो मऊ झाला की त्याला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे। टोमॅटो कांदा आणि सगळ्यांची जर पेस्ट केली तर आपली मिसळ एकदम अशी ग्रेव्ही होईल, म्हणजे मिळून येईल, चक्क पाणी पाणी दिसणार नाही। आपला टोमॅटो पण आता मऊ झालेला आहे। आपण हे आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ। हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय। आपण याला आता वाटून घेऊया। मी ही पेस्ट वाटून घेतली आहे। आपली पेस्ट तयार आहे। तर मिसळ बनवायला सुरुवात करूया। आपण कढईमध्ये तेल टाकूया। मिसळ करताना तेलाचा वापर जास्त करायचा, म्हणजे आपल्याला तर्री जास्त दिसेल। तेलात आपण हे वाटून टाकून घेऊया। मसाल्याची कमी अजिबात करायची नाही आणि तेलही आपण कमी टाकायचं नाही। प्रत्येक भाजीला आपण जसं कमी तेल टाकतो
तसं मिसळच्या बाबतीत करायचं नाही, कारण आपल्याला मिसळ चमचमीत करता येणार नाही. मिसळवरती तर्री नाही दिसली तर आपल्याला काय मिसळ खाण्यात मजा नसते. त्याच्यामुळे एक 5 ते 6 मिनिट आपण असे करून हलवून घेऊया. 5 ते 6 मिनिट आपण याला फ्राय करून घेऊया. आपण त्यात आता धने पावडर टाकून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर, हा मिसळ मसाला, त्याला परतून घ्यायचा. एकसारखा मिसळून घ्यायचा तो मसाला. त्यानंतर आपण हे बटाटे टाकूया उकडलेला. भाजी एकसारखी शिजण्यासाठी आपण हे बटाटे टाकायचे आणि हे उकडून घेतलेली मटकी आपण त्यात टाकायची. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी हातानेच मीठ टाकते, कारण मला प्रमाण कळतं हातानेच. आणि त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आणि हे गरम केलेलं पाणी टाकायचं. थंड पाणी टाकायचे नाही. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. मला जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकले मी. आणि आपल्याला जेवढी मिसळ बनवायची तेवढं पाणी आपण त्याच्यात टाकू शकतो. आणि याला 5 ते 6 मिनिट उकळू द्यायचं. आता आपली मिसळ तयार होईल. मग 5 ते 6 मिनिट दणकून उकळी घेतली मी याला आणि आपली मिसळ तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या मिसळीला खूप छान तर्री आली आहे. तर आपण आता हे सर्व करून घेऊया. हे बघा, मी सर्विंगसाठी इथे फरसाण घेतलाय, इकडे शेव घेतला थोडा बारीक कापलेला कांदा घेतलाय, लिंबू आणि कढीपत्ता, कोथिंबीर. तर आपण आता सर्व करून घेऊया. तर अशी आपण हे मटकी आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती हे फरसाण, खूप सारं फरसाण घालायचं आहे. आणि हा शेव पण थोडासा टाकून घ्यायचा आहे. आणि थोडासा कांदा, आपल्याला आवडेल तेवढा कांदा आपण टाकायचा. आणि ही थोडीशी कोथिंबीर आणि इथेच थोडासा आपण लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाने एकदम एक नंबर मिसळ लागते. आणि वरतून आपण ही आपली तर्री टाकून घ्यायची. तर तयार आहे आपली
चमचमीत मिसळ. मस्त वास पण खूप छान येतोय. इथून थोडंसं कोथिंबीर, कांदा आणि हे शेव टाकून घ्यायचं असं. आपली मिसळ सर्व करून तयार आहे. ही मिसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.